खचलेल्या मनाला उभारी येते अंधाऱ्या रात्री चकाकी येते जेव्हा मन माझे स्वामी समर्थाचे नामस्मरण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो भक्तांनो जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये संघर्ष करण्याची क्षमता असते तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर अडचणींना घाबरण्याची काहीच गरज नाही कारण स्वामी तुमच्या सोबत आहेत त्यामुळे तर हा व्हिडिओ तुमच्या समोर आला आहे स्वामींनी तुम्हाला लाखो करोडो लोकांमधून निवडले आहे स्वामींनी तुमचे संघर्ष तुमच्या वेदना पाहिल्या आहेत आज तुमच्या दुःखाचा शेवटचा दिवस आहे आज तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहेत आज तुमच्या संघर्षाचा काळ संपला आहे स्वामीनी स्वतः तुमच्या डोक्यावर कृपेचा हात ठेवला आहे स्वामींनी आज हा एक मंत्ररूपी आशीर्वाद घेऊन तुमच्या दाराशी उभे आहेत स्वामीचा हा मंत्र काही साधासुद्धा मंत्र नाही तर हा मंत्र तुम्ही जेव्हा ऐकता तेव्हा तुमचे वाईट कर्म जळून भस्म होतात कारण हे वाईट कर्मच असतात ज्यामुळे आपल्या आयुष्यात दुःख वेदना संकटे घेऊन येतात कारण वाईट कर्मामुळेच आपले प्रारब्ध घडत असते तुम्ही चांगले कर्म केला तर तुमचे प्रारब्ध चांगले होईल जर तुम्ही वाईट कर्म केलात तर मग तुमचे प्रारब्धाचे भोग तुम्हाला भोगावेच लागतात म्हणून स्वामी म्हणतात चांगले कर्म करा तुमचे प्रारब्धही चांगले होईल आणि तुमचे नशीबही चांगले होईल भक्तांनो तुम्ही जर तुमचे नशीब चांगले व्हावे असे वाटत असेल तर आज हा मंत्र दिस्ताक्षणी ऐकायला सुरुवात करा आज तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य कायमचे निघून जाणार आहेत आज तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होणार आहेत आज या मंत्राने तुमच्या घरामध्ये पैशाचा असा भंडारा होईल की तो कधीही संपणार नाही ज्या भक्ताने हा मंत्र ऐकला त्याच्या आयुष्यात खूप मोठा चमत्कार झाला आहे त्यामुळे तुम्हीही असा चमत्कारासाठी तयार असाल तर होय स्वामी असे स्वीकृती द्या व स्वामीवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये शक्य करतील स्वामी असे टाईप करा भक्तांनो असे चमत्कार आयुष्यात पुन्हा पुन्हा होत नाही त्यामुळे हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका कारण आज हा मंत्र जो भक्त पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने ऐकेल व आपल्या मनातील इच्छा बोलेल ती शंभर टक्के पूर्ण होणार आहे हा मंत्र साक्षात धन आकर्षित करणारा मंत्र आहे त्यामुळे या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आज जर हा मंत्र दुर्लक्षित केला तर आयुष्यभर पश्चाताप करत बसावे लागेल आज हा मंत्र तुमच्या समोर आला आहे म्हणजे हा काही निव्वळ योगायोग नाही तर आज तुमचे नशीब बदलणार आहे म्हणून तर हा व्हिडिओ समोर आला आहे चला तर मग भक्तांनो तो चमत्कारिक आणि शक्तिशाली मंत्र कोणता आहे ते जाणून घेऊयात ओम श्री स्वामी समर्थाय धनादिपतये सर्व संपत्ती देही नमहा ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः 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 ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति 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 देहि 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 नमः ॐ श्री, श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति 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 देहि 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 नमः ॐ श्री स्वामी था था समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये दे सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये दे सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये दे सर्वसम्पत्ति देहि दे नमः ॐ श्री स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि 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 नमः ॐ श्री सम स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री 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 <avía> स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति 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 देहि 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 नमः ॐ श्री नम स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय धनाधिपतये सर्वसम्पत्ति देहि नमः